की इथे शुकदेव गोस्वामी त्यांचे परीक्षित महाराजांनी विचारलेले सुरुवातीच्या प्रश्नांची उत्तरं सांगताना म्हणतात, तस्मात् भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्च इच्छता भयम. तर आणि अजून एक श्लोक पाहू. तर या सर्व श्लोकांमधून आपल्याला पाहायला मिळेल की श्रीमद भागवताचं सार जे आहे, प्रभूजीज माताजीज, ते एकच सार आहे. त्याचप्रमाणे इथे त्यांच्या कन्क्लुजनमध्ये, निष्कर्षामध्ये पण शुकदेव गोस्वामी दुसऱ्या स्कंदामध्ये सांगतात, एतन्निर्विद्यमानानां इच्छताम अकुतो भयम योगिनाम नृपनिर्नीतम हरेर्नाम अनुकीर्तनम. की शुकदेव गोस्वामी म्हणतात की सगळ्या प्रकारच्या व्यक्तींसाठी जे की भौतिक इच्छांपासून पूर्ण मुक्त आहेत किंवा भौतिक इच्छांनी पूर्ण भरलेले आहे त्यांचं हृदय, किंवा मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने ज्याला अकुतो भयम, की ज्याला अभय प्राप्त करायचं, भीतीपासून मुक्तता प्राप्त करायची, त्याने काय करायला पाहिजे? योगी नाम रूपनिर्णीतम हरेर नाम अनुकीर्तनम. तर भगवंतांच्या नावाचं कीर्तन हे प्रत्येक व्यक्तीसाठी, मग तो भौतिक इच्छांपासून मुक्त असू की भौतिक इच्छांनी भरलेला असू, आपल्याला इथे पाहतो, इथे पण या श्लोकामध्ये यत कीर्तनम यत स्मरणम यत ईक्षणम, की पुन्हा पुन्हा श्रीमद भागवतम त्या गोष्टीवर स्ट्रेस देत आहे, जोर देत आहे की भगवंतांच्या नावाचं कीर्तन हे कशा प्रकारे सर्व प्रकारच्या लोकांसाठी जीवनाच्या परिपूर्णतेचं साधन आहे. इथे पण सांगितलंय की अशा सर्व मंगलमय भगवंत श्रीकृष्णांना शुकदेव गोस्वामी प्रणाम अर्पण करत आहेत. आणि अशा भगवंतांविषयी कीर्तन, स्मरण, दर्शन, प्रार्थना, श्रवण आणि पूजन केल्याने पापकर्त्यांची सर्व पापे विनाविलंब धुवून जातात. आणि हे तर झाले काही श्लोक, पण जसं आपण म्हणतो ना प्रभूजी, की कुठे जा तुम्हाला एक गोष्ट सापडेल, त्याच प्रकारे श्रीमद भागवतामध्ये कोणताही स्कंद, कोणताही आहे पहा, तुम्हाला भगवंतांच्या श्रवण कीर्तनाची महिमा पाहण्यासाठी मिळेल. तर बऱ्याचदा लोकांची एक धारणा असती की एका प्रकारचं पापकर्माचं प्रक्षालन करण्यासाठी एका प्रकारचं कार्य हे केलं जाऊ शकतं. आणि हाच प्रश्न परीक्षित महाराजांनी पण 6व्या स्कंदामध्ये शुकदेव गोस्वामींना विचारला की पाप प्रक्षालन करण्याचं श्रेष्ठ साधन कोणते आपल्या मते? तर परीक्षित महाराजांना केवळ त्यांच्या गंभीरतेची परीक्षा पाहण्यासाठी शुकदेव गोस्वामींनी अगोदर जे साधन सांगितलं पाप प्रक्षालन करण्याचं, ते साधन सांगितलं प्रायश्चित्ताचं. की जसं की आपण पाहतो की वेगवेगळ्या काही पंथांमध्ये प्रायश्चित्त हे सगळ्या पंथांमध्ये पाहायला मिळतं, परंतु काही पंथांमध्ये एखाद्या विशिष्ट प्रकारचं ऑस्टेरिटी, तपस्या करून, विशिष्ट प्रकारचं दान वगैरे करून, किंवा दुसऱ्या कोणत्या पंथांमध्ये भगवंतांकडे माफीची याचना करून प्रायश्चित्त सांगितलं जातं. पण शुकदेव गोस्वामींच्या ह्या उत्तरावर परीक्षित महाराज समाधानी नव्हते. का समाधानी नव्हते? ते म्हणाले की अशा प्रकारे प्रायश्चित्त करून स्वतःच्या पापकर्मांपासून मुक्त होण्याची जी क्रिया आहे, ती त्यांनी उदाहरण दिलं की हे तर एका हत्तीच्या नदीमध्ये अंघोळ करण्यासारखं आहे. का? कारण हत्ती नदीमध्ये जाऊन छान अंघोळ तर करतो, स्वतःचं शरीर स्वच्छ करतो, परंतु बाहेर येऊन लगेच काय करतो, की नदीच्या काठी जी वाळू आहे किंवा माती आहे त्याच्यामध्ये लोळतो आणि पूर्ण अंग पुन्हा स्वच्छ झालेलं मातीने भरून जातं. तर त्याच प्रकारे परीक्षित महाराज म्हणतात की हे शुकदेव गोस्वामी, बाकीचे जे तुम्ही उपाय सांगत आहात, प्रायश्चित्त इत्यादी, यामध्ये मनुष्याच्या पापकर्मांपासून तर जे पापकर्म फळं आहेत त्यांच्यापासून तर प्रक्षालन होईल, त्यांच्यापासून तर बचाव होईल, परंतु पाप करण्याची जी प्रवृत्ती आहे ती काही जाणार नाही. त्याच्यामुळे आज आपण पाप प्रक्षालन करू, उद्या पुन्हा पाप करण्यासाठी तयार होऊ. का? कारण ती पाप करण्याची प्रवृत्ती जाणार नाही. तर तुम्ही असा कोणता उपाय सुचवा जेणेकरून न केवळ पापमय कृत्यांचं आणि त्याच्या पाप कर्मफळांचं प्रक्षालन होईल, नष्ट होतील,
परंतु पुन्हा पाप करण्याची जी प्रवृत्ती आहे ती पण नष्ट होईल. असा कोणता उपाय सुचवा? आणि त्यानंतर पण शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना हाच उपाय सुचवतात. भगवंतांचं कीर्तन, स्मरण, दर्शन, प्रार्थना, श्रवण, पूजन इत्यादी. कारण हे केल्याने केवळ पापकर्मफळं नष्ट होत नाहीत, तर पाप करण्याची जी प्रवृत्ती आहे ती पण नष्ट होते. आणि शास्त्रामध्ये विशेषतः भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथामध्ये श्रील रूप गोस्वामी सांगतात, की भगवत भक्ती ह्या नवविध भक्ती मार्गांद्वारे, जसं की श्रवणम, कीर्तनम, विष्णुस्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम, ह्या नवविध भक्तीचे जे मार्ग आहेत त्यांच्याद्वारे भक्ती करणं म्हणजे सांगितले, की जे पापमय करण्याचे जे सीड्स, जे बीज आपल्या हृदयामध्ये आहे अनेक अधिकाधिक पापमय कर्म करण्याचं, ते बीज असं सांगितलं जातं, की त्या बीजाला जर आपण गरम तव्यावर किंवा अग्नीवर जर ठेवलं, ज्यावेळेस ते बीज भाजलं जातं, त्यानंतर त्याच्यातून अंकुर फुटू शकत नाही. त्यानंतर त्याच्यातून कोणतंही रोप बाहेर येऊ शकत नाही. अशा प्रकारे भक्तीचे नवविध भक्तीचे जे मार्ग आहेत, ते आपल्या हृदयातील पाप करण्याची जी प्रवृत्ती आहे, त्याच्या बीजांना एका गरम तव्यावर भाजण्यासारखं आहे. जेणेकरून पुन्हा व्यक्तीचं पापकर्म करण्याची जी इच्छा आहे, प्रवृत्ती आहे, ती जागृत होणार नाही. त्याच्यामुळे हा शुकदेव गोस्वामींच्याद्वारे सांगितलेला हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे व्यक्तींना पापकर्मांपासून शुद्धीकरण प्राप्त करण्यासाठी. आणि अशा भगवंतांच्या नवविधा भक्तीच्या क्रियांना सर्व मंगल सांगितले, की उदाहरणार्थ कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये, अशुभ परिस्थितीमध्ये पण जर आपण भगवंतांचं नामकीर्तन केलं, भगवंतांचं स्मरण केलं, तर ती अशुभ परिस्थिती पण सर्वात शुभ बनते, सर्वात ऑस्पिशियस शुभ बनते. आपण जसं काही उदाहरणं पाहू याबद्दल, कशाप्रकारे भगवंतांच्या नाम संकीर्तनाने अवघड परिस्थिती ही पण कशाप्रकारे शुभ बनते, की आपण पाहतो चैतन्य महाप्रभू ज्यावेळेस त्यांचा आविर्भाव झाला या कलियुगाच्या सुरुवातीला अराउंड 5000 आणि 40 वर्षांच्या आसपास म्हणजे 1486 आत्ता 2026 चालू आहे. तर 1486 मध्ये अ, फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव झाला मायापूर इथे. तर असं सांगितलं जातं, की त्यावेळेस चैतन्य महाप्रभू जे की भगवंत स्वतः एका भक्ताच्या रूपात आले, भक्ती कशाप्रकारे करायला पाहिजे ते दाखवण्यासाठी. त्यावेळेला होतं चंद्रग्रहण आणि सामान्यतः आपण पाहतो सूर्यग्रहण, चंद्रग्रहण हे ग्रहणाचे काळ अशुभ समजले जातात. परंतु तो काळ भगवंतांनी का स्वीकारला, का निवडला? त्यांच्या स्वतःच्या आविर्भावासाठी. याच्यासाठी निवडला, की त्यावेळेस ग्रहणामध्ये आधीच्या काळी सर्व जे लोकं होते सनातन धर्माचं पालन करणारे, ते गंगा नदीमध्ये स्नान करण्याकरता जाऊन भगवंतांचं नामाचा जप करायचे, कीर्तन करायचे, त्यांना प्रार्थना करायचे. त्या ग्रहण काळामध्ये, अशुभ काळामध्ये भगवंतांचा आश्रय प्राप्त करण्यासाठी. आणि असं सांगितलं जातं, की त्याच सनातन धर्माच्या पालन करणाऱ्या व्यक्तींचं अनुकरण करून बाकीच्या पंथाचे पण लोकं त्यांना अनुकरण किंवा कॉपी किंवा बुलिंग ज्याला आपण म्हणतो, की चा थट्टा करणे. तर अशा प्रकारे त्यांचं कीर्तन करताना, भगवंतांचं नाव घेताना पाहून त्यांचं पण अनुकरण करून बाकीच्या पंथांचे लोकं पण भगवंतांचं नाव त्यावेळेला घेत होते. तर अशा प्रकारे ज्यावेळेस प्रत्येकजण हरिनाम घेण्यामध्ये, भगवंतांचं नाम संकीर्तन करण्यामध्ये, जप करण्यामध्ये गुंतलेला आहे, असा वेळ बाहेरच्या दृष्टीने, भौतिकवादी लोकांच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अशुभ काळ आहे. परंतु भगवंतांच्या दृष्टीने पाहायला गेलं तर सर्वात शुभ काळ आहे. कारण सर्वजण भगवंतांचं स्मरण करण्यामध्ये, नाम संकीर्तन करण्यामध्ये, जप करण्यामध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे भक्तांसाठी सर्वात मंगलमय काळ तोच, ज्यावेळेला आपण भगवंतांचं नामसंकीर्तन करतो, स्मरण करतो, बाकीच्या नवविध भक्तींमध्ये गुंततो. अशाच प्रकारे अजून एक खूप सुंदर प्रसंग आठवतो श्री चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये दिलेला आहे, की चैतन्य महाप्रभूंचे एक महान भक्त होते श्रील हरिदास ठाकूर. आणि श्रील हरिदास ठाकूर यांना
त्यावेळेसचे जे बेंगॉल ह्या भागाचे ह्या राज्याचे जे राजा होते, नवाब हुसेन शाह, मुघलांचं राज्य होतं. तर ह्या नवाब हुसेन शाह यांच्याकडे कंप्लेंट गेली श्रील हरिदास ठाकूर यांची, ईर्ष्या करणाऱ्या ईर्ष्याळू लोकांकडून. काय कंप्लेंट गेली, की त्यांचा जन्म जो झाला होता श्री हरिदास ठाकूर यांचा, तो एका मुस्लिम परिवारामध्ये झाला होता. तू ते नाव घ्यायचे भगवंतांचं, कृष्णाचं, हरे कृष्ण महामंत्र. हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. त्यामुळे मुस्लिम जे त्यांच्या पंथातले लोक होते ते त्यांचा द्वेष करायचे, की तुम्ही ह्या दुसऱ्या पंथातल्या भगवंतांचं का नाव घेतात, याबद्दल त्यांचा द्वेष करायचे. आणि हिंदू धर्मातले जे स्मार्ट लोक होते ते पण त्यांची ईर्ष्या करायचे, की या व्यक्तीची पात्रता नाहीये भगवंतांचं नाव घेण्याकरिता, कारण यांचा जन्म झालेला आहे दुसऱ्या समाजामध्ये, तर यांनी भगवंतांचं नाव नाही घ्यायला पाहिजे. आणि जे सामान्य लोक होते ते श्रील हरिदास ठाकूर यांच्या भगवंतांच्या नावाबद्दलच्या, भगवंतांच्या जपाबद्दलच्या आकर्षणाने प्रभावित होऊन त्यांचा संग करण्याचा प्रयत्न करायचे. म्हणजे त्यांच्याकडे जाणे, त्यांच्याकडून ऐकणे, भगवंतांच्या नामसंकीर्तनाबद्दल इत्यादी सामान्य लोक त्यांच्याकडे जायचे. यामुळे जे स्मार्थ व्यक्ती होते हिंदू धर्मातले, ते पण ईर्ष्या करायचे हरिदास ठाकूर यांची. अशा प्रकारे दोन्ही पंथातल्या लोकांकडून नवाब हुसेन शाह यांच्याकडे कंप्लेंट गेली, यांच्याकडे तक्रार गेली, की श्रील हरिदास ठाकूर यांना थांबवा तुम्ही. आणि नवाब हुसेन शाह यांनी श्रील हरिदास ठाकूर यांना सांगितलं, की हे पहा, आपण एक संत व्यक्ती आहात आणि मी आपल्याला हानी पोहोचवू इच्छित नाही. परंतु तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, की आपला जन्म एका विशिष्ट पंथामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे आपलं कर्तव्य आहे, की त्या पंथांच्या जे शिकवणी आहेत त्याचं पालन करणे. आणि तुम्ही हरिनाम संकीर्तन, त्याचा प्रचार प्रसार करणं थांबवा आणि स्वतःच्या पंथाच्या शिकवणीचं पालन करा. मी तुम्हाला काही शिक्षा देणार नाही. त्यावेळेस श्रील हरिदास ठाकूर काय म्हणाले, की एक सुंदर श्लोक आहे, आपण बघू तो आपल्याला सापडतो का? स्टेज. हा एक खूप सुंदर श्लोक आहे, चैतन्य भागवत मध्ये येतो. ययादी प्राण. खंड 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 हरी हरी देव देव ययाती. ओ कृष्ण. खंड खंड हई देह याय आदि यदि प्राण. खंड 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 यही देह खंड यायती प्राण तबु आम्ही वदने ना छाडी हरी नाम. प्रभु आम्ही वदने बदना ना छाडी छडे हरी हरी नाम. नाम. तर श्रील हरिदास ठाकूर यांनी नवाब हुसेन शाह यांना उत्तर दिलं, की तुम्ही म्हणत आहात की मी हरिनाम थांबवू आणि तुम्ही मला शिक्षा काही देणार नाही. ते म्हणाले हरिदास ठाकूर नवाब हुसेन शाह यांना, की तुम्ही माझा देह जर 100 हजारो तुकडे जरी याचे केले तरी काय होईल? खंड खंड हई देह याय यदी प्राण. की तुम्ही माझ्या शरीराचे खंड खंड खूप सारे तुकडे जरी केले तरी तबु आमे वदने ना छाडी हरिनाम, की या प्रत्येक तुकड्यामधून भगवंतांचं नाव हे म्हटलं जाईल आणि मी तरी पण हरिनाम घेणं हे सोडू शकत नाही. हे हरिदास ठाकूर यांचं उत्तर होतं.
आणि त्यानंतर श्रील नवाब हुसेन शाह यांनी हरिदास ठाकूर यांना जेलमध्ये टाकलं, की हे काही थांबायला तयार नाहीत हरिनाम घेण्या वाचून आणि यांच्याबद्दल तक्रारी काही थांबायला तयार नाहीत. आणि त्यानंतर असं होतं, की जेलच्या बाहेर तरी काही लोकं श्रील हरिदास ठाकूर यांचं दर्शन घेण्यासाठी त्यांच्याकडून भगवंतांच्या नामजपाबद्दल ऐकण्यासाठी यायचे. परंतु ज्यावेळेस श्रील हरिदास ठाकूर यांना तुरुंगात टाकलं गेलं, त्यानंतर अशा महान संतांच्या प्रभावाने तुरुंगातले जे सर्व कैदी होते, ते सर्व हरिनामामध्ये जोडले गेले. आणि हे ज्यावेळेस राजाला कळालं, नवाब हुसेन शाह यांना, त्यावेळेस त्यांना खूप काळजी वाटली, की अरे बापरे! ह्या व्यक्तीला जिथे कुठे टाका, तिथे लोक यांचा संग प्राप्त करून अधिकाधिक भक्त बनत आहेत, हरिनाम घेत आहेत. त्याच्यामुळे मग त्यांना त्या तुरुंगातून बाहेर काढायचं ठरवलं, सोडून द्यायचं ठरवलं, की काय करायचं ते करा बाबा, पण सगळ्या लोकांना काही इथे हरिनाम देत बसू नका. आणि ज्यावेळेस श्रील हरिदास ठाकूर हे तुरुंगातून बाहेर त्यांना काढलं जात होतं, बाहेर घेऊन गेले जात होते सैनिकांतर्फे, त्यावेळेस बाकीचे जे तुरुंगातील सर्व जे कैदी होते, ते खूप मोठ्याने हरे कृष्ण महामंत्र म्हणू लागले. कारण त्यांना कृतज्ञता वाटत होती, की या संत व्यक्तीच्या सानिध्याने यांचा संग प्राप्त करून आपल्याला भगवत भक्ती प्राप्त झाली किंवा हरिनाम प्राप्त झालंय. तर त्यावेळेस श्रील हरिदास ठाकूर त्यांना बाहेर काढलं जात असताना काय म्हणाले सर्व कैद्यांकडे पाहून, की मे यू रिमेन इन दिस सिच्युएशन फॉर एव्हर, की आपण सर्व या स्थितीमध्ये नेहमी करता राहा. तर सर्व कैद्यांना जरा वाईट वाटलं, की अरे, यांना तर बाहेर काढलं जात आहे तुरुंगाच्या, परंतु हे काय म्हणत आहेत, की आपण या स्थितीमध्ये नेहमी करता राहावं. म्हणून त्यांचा जरा गैरसमज झाला. त्यांना वाईट वाटलं, की श्रील हरिदास ठाकूर असं का म्हणाले? आणि हरिदास ठाकूर यांना कळालं, की या कैद्यांना कळालं नाहीये, की मला काय सांगायचंय ते. मग श्रील हरिदास ठाकूर यांनी त्यांना सांगितलं, की माझा म्हणण्याचा अर्थ होता, की तुम्ही या स्थितीमध्ये नेहमी करता राहावं. याचा अर्थ नेहमी भगवंतांच्या स्मरणामध्ये राहावं आणि भगवंतांच्या कीर्तनामध्ये, भगवंतांचं नामस्मरण करण्यामध्ये नेहमी तुम्ही जोडलेलं राहावं, हा माझा सांगण्याचा अर्थ होता. तर सांगण्याचा मतितार्थ हा या गोष्टीमधून, की भगवंतांचं नामसंकीर्तन, बाहेरची परिस्थिती अशुभ वाटू शकते, बाहेरची परिस्थिती कठीण वाटू शकते, परंतु एका भक्तासाठी कोणती परिस्थिती अशुभ आहे आणि कोणती परिस्थिती शुभ आहे? ज्या परिस्थितीमध्ये आपण भगवंतांचं स्मरण करू शकतो, व्यवस्थित जप करू शकतो, कीर्तन करू शकतो, ती परिस्थिती ही खरं तर अवघड परिस्थिती नाही, संकटाची परिस्थिती नाही, सर्वात शुभ परिस्थिती आहे. आणि कितीही चांगली परिस्थिती असली, जर त्या स्थितीमध्ये आपण भगवंतांचं विस्मरण आपल्याला होत असेल, भगवंतांचा विसर पडत असेल, तर कितीही चांगली परिस्थिती पण आपल्यासाठी अशुभ आहे. जर त्या क्षणी आपण भगवंतांचं व्यवस्थित स्मरण करू शकत नसो, नामसंकीर्तन करू शकत नसो. तर हा आपल्याला हा निष्कर्ष या श्लोकामधून पाहायला मिळतो. सर्वांना क्लिअर आहे? प्रभुजीज माताजी जे उदाहरणं आपण पाहिले. हरे कृष्ण. हो प्रभूजी. हो प्रभूजी, समजलं. हो प्रभूजी. आणि अजून एक छोटंसं उदाहरण देतो, मग आपण पुढे जाऊ. 90च्या दशकातील घटना आहे, की मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीला खूप सुंदर गोपीनाथ मंदिर, त्या मंदिराच्या आवारामध्येच अगोदर एक ऑर्फनेज, अनाथ आश्रम, एक काही मंदिराच्या काही भागामध्ये चालवला जायचा मुलांसाठी, ज्यांना की आई-वडील नाही आहेत, अशा अनाथ मुलांसाठी. तर आपल्याला सर्वांना लक्षात आहे, की 90च्या दशकामध्ये अराउंड 92च्या वेळेला खूप मोठा भूकंप झालेला महाराष्ट्रामध्ये, लातूरच्या जवळ, आणि महाराष्ट्राच्या बाकी भागांमध्ये पण त्याचे धक्के जाणवले गेलेले. तर आणि हा भूकंप पहाटे झाला, म्हणजे लोक गाढ झोपेमध्ये असताना. तर ज्यावेळेस हा भूकंप झाला, त्यावेळेस या मंदिराची आणि पर्यायी त्या अनाथाश्रमाची पण जी इमारत होती, खूप जोरात हलली आणि सर्व मुलं घाबरून बाहेर आले त्यांच्या रूमच्या वगैरे. आणि कारण त्या मंदिरामध्ये त्यांनी शिकवण प्राप्त केली होती, की कशाप्रकारे कोणत्याही क्षणी कठीण परिस्थितीमध्ये पण भगवंतांचं नाम स्मरण करायचं. तर सर्वजण मोठ्याने हरे कृष्ण महामंत्र म्हणू लागले. हरे कृष्ण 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 हरे
हरे राम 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 हरे हरे भगवंतांचा धावा करू लागले. कारण प्रत्येकाला जीवाची भीती की आज आपला जीव वाचतो का नाही हे भूकंप होत असल्यामुळे. आणि त्यावेळेस तिथले एक जे श्रील प्रभुपादांचे शिष्य होते त्या मंदिराचे प्रमुख, ते त्या मुलांना म्हणाले अशा प्रकारे की म्हणजे त्या मुलांना नाही म्हटले, पण त्यांनी नंतर सांगितलं की ज्या आतुरतेने आणि तन्मयतेने मुलं हे भगवंतांच्या नावाचा धावा करत होते, त्यावरून त्यांना असं वाटलं काही क्षणासाठी की ही परिस्थिती थांबूच नाही. याचा अर्थ भूकंप काही थांबूच नाही. का? कारण निश्चित ती काही कठीण परिस्थिती, संकटाचा काळ आहे, तो काही साधा काळ नाही. परंतु अशा संकटाच्या काळामध्ये किती तन्मयतेने आणि आतुरतेने हे मुलं भगवंतांचा धावा करत आहेत, स्मरण करत आहेत, ते खूप महत्त्वाचं आहे. तर जसं मी सांगितलं की एका भगवत भक्तासाठी मंगल परिस्थिती कोणती आहे? ज्यावेळेस आपण भगवंतांचं स्मरण, त्यांचा धावा आत्मीयतेने करू शकतो. विना कोणत्या दुसरा आश्रय निवडता केवळ भगवंतांवर अवलंबून राहणे, तो एका भक्तासाठी सर्वात मंगलमय क्षण आहे. आणि भक्तासाठी अमंगल क्षण आहे, ज्यावेळेस आपल्याला भगवंतांचं विस्मरण होतं आणि आपण मायेमध्ये राहतो. त्याच्यामुळे भौतिकवादी लोकांसाठी काय मंगल आहे, काय अमंगल आहे, हे थोडंसं बदलतं. भक्तांसाठी आणि काय अमंगल आहे या याच्या विरोधात. सर्वांना क्लिअर आहे? प्रभुजीच माताजीच. हरे कृष्ण. हो प्रभूजी. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. आपण पुढचा श्लोक पाहू. श्लोक क्रमांक 16. विचक्षणाय चरणोपसादनात् विचक्षणाय चरणोपसादनात् संगम व्युदस्योभयतोऽन्तरात्मनः संगमयुतस्योभयतोऽन्तरात्मनः विदन्ति हि ब्रह्मगतिं गतक्लमास् विदन्ति ब्रह्मगतिं गतक्लमाः तस्मै सुभद्र श्रवसे नमो नमः. तस्मै सुभद्राश्रवसे नमो नमः. तर अशा भगवंतांना इथं काय म्हटलेलं आहे? सुभद्र. सुभद्र म्हणजे सर्व मंगलमय. आणि त्याचप्रमाणे आधीच्या श्लोकामध्ये पण म्हटलेलं आहे की तस्मै सुभद्र, म्हणजे अशा भगवंतांना ह्या श्लोकांमध्ये सर्व मंगलमय म्हटलं जातं की त्यांच्या स्मरणाने कठीण परिस्थिती पण सर्वात लाभदायक बनते आणि त्यांच्या विस्मरणाने सर्व काही सुरळीत चालू असताना पण ती परिस्थिती अमंगल बनते. का? जर व्यक्तीने त्यांचं नियमितपणे स्मरण, कीर्तन त्यांचं स्मरण जर केलं नाही तर. कुणाला वाचायचंय का प्रभू? योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी, सादर प्रणाम. दंडवत. सर्व मंगल भगवान श्रीकृष्णांना मी पुन्हा पुन्हा सादर प्रणाम करतो. केवळ त्यांच्या चरणकमळांना शरण गेल्याने अत्यंत बुद्धिमान व्यक्तीही सर्व वर्तमानकालीन व भविष्यकालीन अस्तित्वांच्या आसक्तीपासून मुक्त होतात आणि निर्विघ्नपणे आध्यात्मिक अस्तित्वाकडे प्रगती करतात. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनालाच नव्हे तर त्यांचा अनन्य भक्त होण्याची ज्या व्यक्तींना इच्छा आहे त्या सर्वांना पुन्हा पुन्हा उपदेश दिला आहे. भगवद्गीतेच्या अंतिम चरणात त्यांनी अत्यंत गुह्य असा उपदेश पुढील प्रमाणे दिला आहे. 18.64, 65 आणि 66. सर्वगुह्यतमं भूय शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम् मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोऽसि मे सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हे अर्जुना, तू मला अत्यंत प्रिय असल्याने तुझ्या हितासाठी मी माझ्या उपदेशांचा अत्यंत गुह्यतम भाग सांगेन. तो असा आहे: माझा शुद्ध भक्त हो आणि पूर्णपणे मला समर्पित हो. मी तुला पूर्ण आध्यात्मिक जीवनाचे वचन देतो.
त्याद्वारे माझ्या दिव्य प्रेममयी सेवेचा शाश्वत अधिकार तुला मिळेल. सर्व प्रकारच्या धार्मिकतांचा त्याग करून केवळ मला एकट्यालाच शरण ये. मी तुझ्या पापकर्मांपासून तुझे रक्षण करीन व तुझा उद्धारही करीन यावर श्रद्धा ठेव. अधिक चिंता करू नकोस. बुद्धिमान लोक भगवंतांच्या या अंतिम उपदेशांची गांभीर्याने दखल घेतात. आत्मज्ञान हा आध्यात्मिक साक्षात्कारातील प्रथम स्तर आहे. त्याला गुह्य ज्ञान असे म्हणतात आणि अधिक प्रगत स्तर म्हणजे भगवत साक्षात्कार होय. त्याला गुह्यतम ज्ञान असे म्हणतात. भगवद्गीतेतील ज्ञानाची परमावधी म्हणजे भगवत साक्षात्कार होय आणि जेव्हा मनुष्याला तो स्तर प्राप्त होतो तेव्हा स्वाभाविकतच स्वेच्छेने तो भगवत भक्त बनतो आणि भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करू लागतो. अशी भक्तिपूर्ण सेवा ही भगवत प्रेमावर आधारित असून कर्मयोग, ज्ञानयोग किंवा ध्यानयोग या मार्गांमध्ये सांगितलेल्या नित्य कर्मांपेक्षा वेगळी असते. भगवद्गीतेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांसाठी वेगवेगळे उपदेश तसेच वर्णाश्रम धर्म, संन्यास धर्म, यती धर्म, इंद्रिय संयमन, ध्यान, योगसिद्धी इत्यादींचेही वर्णन आहे. परंतु जो भगवंतांवरील स्वाभाविक प्रेमामुळे त्यांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांची भक्तिमय सेवा करतो, तोच वस्तुतः वेदांतील सर्व ज्ञानाचे सार आत्मसात करतो. ही पद्धती कौशल्याने आचरणात आणणारी व्यक्तीच विनाविलंब जीवनाचे पूर्णत्व प्राप्त करते. मनुष्य जीवनाच्या या पूर्णतेलाच ब्रह्मगती किंवा आध्यात्मिक अस्तित्वाकडील उत्तरोत्तर प्रगती असे म्हणतात. वेदांच्या आधारावर श्रील जीव गोस्वामींनी सांगितले आहे की ब्रह्मगती म्हणजे भगवंतासारखेच रूप प्राप्त करणे होय आणि त्या रूपातच मुक्तात्मा चिदाकाशातील एखाद्या आध्यात्मिक लोकावर शाश्वत निवास करतो. विशुद्ध भगवत भक्ताला मात्र कोणत्याही खडतर मार्गाचे आचरण न करताच असे पूर्णत्व सहजपणे प्राप्त होते. पूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे असे भक्तिमय जीवन हे कीर्तनम, स्मरणम, ईक्षणम आदी प्रक्रियांनी परिपूर्ण असते. म्हणून कोणत्याही मनुष्य वर्गामध्ये आणि जगतातील कोणत्याही भागामध्ये उपलब्ध असणारे हे परमोच्च पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी मनुष्याने भक्तिमय जीवनाचा मार्ग स्वीकारणे आवश्यक आहे. ब्रह्मदेव जेव्हा बालगोपाल श्रीकृष्णांना वृंदावनात भेटले तेव्हा त्यांनी आपल्या प्रार्थनेमध्ये म्हटले, श्रेयश्रुतीम भक्तिमुदस्य ते विभो क्लिश्यन्ति कि ये केवल बोधलब्धये तेषामसौ क्लेशल एव शिष्यते नान्यद यथा वघातीनाम. बुद्धिमान व्यक्तींनी अशा प्रकारची आध्यात्मिक कर्मे करण्यापेक्षा भक्तियोग ही पूर्णत्वाची सर्वोत्तम स्थितीच प्राप्त केली पाहिजे. या ठिकाणी सांगितलेले उदाहरणही समर्पकच आहे. ढीगभर भुशापेक्षा मूठभर तांदूळच जीवन उपयोगी असतात. त्याचप्रमाणे मनुष्याने कर्मकांड, ज्ञानकांड यांच्या जंजाळाकडे किंवा योग पद्धतीच्या शारीरिक कसरतींकडे आकृष्ट न होता प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कीर्तनम, स्मरणम आदी सहज सोप्या प्रक्रियांचे कौशल्याने आचरण करून निर्विघ्नपणे सर्वोच्च पूर्णत्व प्राप्त करावे. हरे कृष्ण प्रभुजी. सादर प्रणाम. श्रील प्रभुपाद जी की जय. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर या ठिकाणी श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायामध्ये महत्वाचे श्लोक सांगत आहेत की जिथे भगवंतांनी सर्वात शेवटीच्या भागामध्ये भगवद्गीतेच्या त्यांचा पूर्ण जे काही भगवद्गीतेची शिकवण आहे त्याचं सार पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. काय म्हणतायत भगवंत की हे अर्जुना, माझा भक्त बना, मला नमस्कार अर्पण करा आणि अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तिमय सेवेचा मार्ग प्राप्त करून निश्चित ते भगवंतांना प्राप्त करतील, याच्यामध्ये कोणताही दुमत नाही किंवा संशय नाही. आणि त्यानंतर श्रील प्रभुपाद भागवताच्या अजून एका श्लोकाचा इथे संदर्भ देत आहेत. याच्यामध्ये खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. ते उदाहरण आपल्या सर्वांना कळालंय का प्रभुजीच माताजी? की इथे सांगितलंय की खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्याला तांदूळाचं जे हस्क, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो प्रभुजीच माताजीच, ज्याच्यामध्ये तांदूळाचे दाणे असतात, तूण हा तूण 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 म्हणतो ना प्रभू. लोणी, भाताची लोणी. साळ, हा साळ म्हणतो सळ आपण. सळ म्हणतात. सळ सळ तांदूळाची साळ.
की खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये ढीग पोतं भरून आपल्याकडे साळ आहे. परंतु एक प्रॉब्लेम आहे, की त्या बऱ्याचशा साळींमधले जे तांदूळाचे दाणे आहेत, ते काढून घेतले गेलेले आहेत. मग त्या साळीचा काही उपयोग आहे का? की त्याच्यावर आपण किती पण काठीने प्रहार केले, त्याच्यातून तांदूळ प्राप्त करण्यासाठी, तरी आपल्याला काही मिळणार नाहीये त्याच्यामुळे. परंतु अशा ढीगभर भुशासारख्या साळीच्या ढिगापेक्षा काय श्रेष्ठ आहे? थोडे का होईना परंतु जे प्युअर, जे शुद्ध तांदूळ आहेत, की ज्यांच्यामध्ये दुसरा कचरा वगैरे कोणता नाहीये. त्या तांदूळाचा उपयोग आपण स्वयंपाकामध्ये करू शकतो. का? कारण ते आपल्या कामाचे आहेत. तर अशा इथे ही म्हण सांगितली, की ढीगभर भुशापेक्षा किंवा साळीपेक्षा मूठभर तांदूळ जीवन उपयोगी असतात. याचा अर्थ असा, की हे बाकीचे जे कर्मकांड, ज्ञानकांड यांचं जे जंजाळ आहे. जंजाळ का म्हटलेलं आहे प्रभुजीच माताजी? की आपल्याला कर्मफळाच्या चक्रामध्ये हे अडकवून ठेवतात. या भौतिक जगामध्ये पुन्हा-पुन्हा जन्म प्राप्त करण्यासाठी आपल्याला अडकवून राहावं लागतं, जर आपण या बाकीच्या मार्गांचं पालन केलं तर. आणि भगवंतांची प्राप्ती खूप उशिरा होते, अंततः भक्ती मार्गाचं पालन करूनच. तर हे जर माहिती आहे, की ह्या कर्मकांड, ज्ञानकांड इत्यादींनी खूप जास्त काळ भौतिक जगात अडकून राहावं लागेल आणि भगवत भक्तीचं तरी प्राप्त करणं शेवटी आवश्यक आहे, तरच भगवत धामात जायला मिळेल. मग शास्त्र सांगतं, की आधीपासूनच बुद्धिमान व्यक्तींनी काय करायला पाहिजे? भगवत भक्तिमय जीवनाचा स्वीकार करायला पाहिजे, पालन करायला पाहिजे. आणि कर्मकांड, ज्ञानकांड यांच्याबद्दल पण सांगितलंय चैतन्य चरितामृतमध्ये, की कर्मकांड, ज्ञानकांड, विषेर भांड. कृपया हा श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. एक मिनिट. हां. कर्मकांड, ज्ञानकांड केवल विषेर भांड. कर्मकांड ज्ञानकांड कांड केवल विषेर भांड. अमृत बोलिया एब खाय. अमृत बोलिया नाना योनी सदा फिरे कदर्य भव शन करे. नाना योनी सदा फिरे भक्षण करे. तार जन्म अधा पते याय. तारा जन जन्म अधोपती या. तर या श्लोकामध्ये सांगितलंय, की कर्मकांड, ज्ञानकांड हे इत्यादी जे भगवंतांना जाणण्याचे मार्ग आहेत, ते केवळ विषेर भांड, म्हणजे एका अध्यात्माचं इच्छा करणाऱ्या व्यक्तीसाठी विषाचं भांड आहे. कशामुळे विषाचं भांड सांगितलंय? कारण जसं मी आता थोड्या वेळापूर्वी बोललो, की खूप जास्त काळ या भौतिक जगामध्ये अडकवून आपल्याला राहावं लागू शकतं. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्या चक्रामध्ये अडकवून राहावं लागू शकतं. नाना योनी सदा फिरे, की वेगवेगळ्या प्राणी जन्म, मनुष्य जन्म, वेगवेगळ्या योनींमध्ये आपल्याला जन्म प्राप्त करावा लागेल आणि त्याच्यामध्येच या भौतिक जगामध्ये अडकवून राहावं लागेल. त्याच्यामुळे हे बाकीचे मार्ग स्वीकारून या भौतिक जगात अधिकाधिक अडकून राहण्यापेक्षा शास्त्र काय सांगतं, की आपण भगवत भक्तीचा मार्ग अवलंबन करून याच जन्मामध्ये जीवनाची परिपूर्णता प्राप्त करावी आणि भगवत धामात जावे. क्लिअर आहे प्रभुजीज, माताजीज? हरे कृष्ण. हो कुणाचा प्रभुजी. काही प्रश्न आहे का? ठीक आहे, आपण अजून एक श्लोक पाहू. श्लोक क्रमांक 17. तपस्विनो दानपरा यशस्विनो. दानपरा यशस्विनो. यशस्विनो. मनस्विनो मंत्रविदः सुमंगलः. क्षेमं न विदन्ति विनयत् अर्पणम्. यदर्पणम्. तस्मै सुभद्र शवसे नमो नमः.
तस्मै भगवसे नमो नमः. तर या सर्व प्रार्थनांमध्ये, श्लोकांमध्ये प्रभुजीच माताजी शेवटची ओळ तुम्हाला सारखी दिसेल की अशा सुमंगल भगवंत कृष्ण यांना मी माझा आदर प्रणाम अर्पण करत आहे, शुकदेव गोस्वामी म्हणत आहेत. संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सादर प्रणाम. धन्यवाद. येस. हरे कृष्ण. सर्व मंगल भगवान श्रीकृष्णांना मी पुन्हा पुन्हा सादर प्रणाम करतो. कारण महान तपस्वी, ऋषी, श्रेष्ठ दानी, महान यशस्वी, महान तत्वज्ञानी आणि योगी, वेद मंत्रांचे महान पठन करते व वेदांचे कट्टर अनुयायी, हे सर्व जोपर्यंत आपले गुण भगवंतांच्या सेवेमध्ये समर्पित करत नाही तोपर्यंत ते आपले इच्छित फळ प्राप्त करू शकत नाही. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. अध्ययनातील प्रगती, दानधर्म, राजकीय, सामाजिक आणि किंवा धार्मिक नेतृत्व, मानसिक तर्क, योगाभ्यास, कर्मकांडातील कौशल्य आणि मनुष्यातील इतर सर्व गुण केवळ भगवंतांच्या सेवेत नियुक्त केल्यावरच पूर्णत्वाची प्राप्ती करून देण्यास सहाय्यकारक ठरतात. भगवत सेवेमध्ये नियुक्त केल्याविना हे सर्व गुण सामान्य जनांसाठी दुःखाचेच कारण बनतात. सर्व काही एकतर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी अथवा इतरांच्या सेवेसाठी वापरता येते. स्वार्थ सुद्धा दोन प्रकारचा असतो, व्यक्तिगत स्वार्थ आणि विस्तारित स्वार्थ. परंतु गुणानुरूप या दोहोंमध्ये काहीच फरक नाही. चोरी स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी केली तरी तो अपराधच होईल. एखाद्या चोराने स्वतःसाठी नव्हे तर समाज किंवा देशहितासाठी चोरी करून आपला अपराध मान्य केला नाही तर देशातील कायदा त्याला कधीच माफ करत नाही. आपला स्वार्थ भगवंतांच्या सेवेशी साधला जातो तेव्हाच तो स्वार्थ पूर्णत्व प्राप्त करतो. हे सामान्य मनुष्याला माहीत नसते. उदाहरणार्थ, शरीर, आत्मा एकत्रित ठेवण्यात काय आहे? मनुष्य देह रक्षणाकरिता वैयक्तिक अथवा सामाजिक धनार्जन करतो, परंतु भगवत भावने वाचून व भगवंतांशी असलेल्या संबंधाच्या साक्षात्कारासाठी शरीराचे योग्य पोषण केल्या वाचून शरीर धारणेकरिता केलेले सारे प्रयत्न हे पशुने केलेल्या शरीर धारणेच्या प्रयत्नाप्रमाणेच आहेत. मनुष्य देहाचे पालन करण्याचा हेतू पशूंपेक्षा वेगळा आहे. त्याचप्रमाणे अध्ययनातील प्रगती, आर्थिक विकास, तात्विक संशोधन, वेदाभ्यास किंवा पुण्यकर्मे सुद्धा, उदाहरणार्थ दान, रुग्णालयांची उभारणी आणि अन्नदान इत्यादी, भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थ केली पाहिजेत. अशा सर्व कार्यांचा आणि प्रयत्नांचा हेतू हा व्यक्तिगत किंवा सामूहिक तुष्टी नव्हे तर भगवंतांची संतुष्टी हा असावा. संसिद्ध हरिर तोषणम. भगवद्गीतेतही 9व्या अध्यायातील 27व्या श्लोकात या तत्वाची पुष्टी करताना म्हटले आहे की आपण जे काही दान करतो, जी काही तपस्या करतो आणि जी भगवंतांप्रित्यर्थ केली पाहिजे. नास्तिक संस्कृतीचे कुशल पुढारीगण जोपर्यंत भगवत भावना प्रभूजी एक सेकंड थोडी हे होते माझी. नास्तिक संस्कृतीचे कुशल पुढारीगण जोपर्यंत भगवत भावना भावित होत नाही तोपर्यंत ते शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती आदी प्रयत्नांमध्ये कोणतेही अपेक्षित फळ प्राप्त करू शकत नाही. आणि भगवत भावना भावित होण्यासाठी भगवद्गीता आणि भागवतासारख्या शास्त्रामध्ये वर्णन केलेल्या सर्व मंगलमय भगवंतांविषयी श्रवण करणे आवश्यक आहे. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे सांगितलंय की बाकीचे जे श्रेष्ठ गुण आहेत, जसं की यज्ञ, दान, तप करणे इत्यादी, आणि हे सर्व जे चांगले गुण आहेत ते त्या गुणांचा उपयोग किंवा त्याचं पूर्ण मूल्य त्यावेळेसच आपल्याला पाहायला मिळतं ज्यावेळेस आपण त्या चांगल्या गुणांचा उपयोग भगवंतांच्या सेवेमध्ये समर्पित करतो. जोपर्यंत आपण ते चांगले गुण भगवंतांच्या सेवेमध्ये जोडत नाही तोपर्यंत आपल्याला जीवनाची परिपूर्णता प्राप्त करू शकत नाही आपण. उदाहरणार्थ, आपल्याला इतिहासामध्ये, शास्त्रामध्ये खूप सारे असे व्यक्ती दिसतात जे की खूप महान गुण होते त्यांच्यामध्ये, परंतु ते गुण त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये जोडले नाही आणि शेवटी त्यांचा विनाश झाला. जसं की आपण कर्णाचं उदाहरण पाहतो की आजकाल आपण अमेझॉनवर पाहिलं तर खूप सारे पुस्तकं सापडतील कर्णाचं उदय गुणगान करणारे पुस्तकं. परंतु मेन मुद्दा काय राहतो महाभारतामध्ये सांगितलेला की भगवंतांनी स्वतः कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या अगोदर कर्णाला सांगितलं त्याच्या जन्माबद्दल की कशा प्रकारे तो कुंतीचा पुत्र आहे आणि जर पांडवांना विजय प्राप्त झाला कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये तर कर्णाला राजा बनवतील पांडव,
जर कर्ण धर्माच्या बाजूने म्हणजे पांडवांच्या बाजूने जर त्यांनी पक्ष बदलला, धर्माच्या बाजूने जर युद्ध लढला, तर भगवंतांनी स्वतः त्याला सांगितलं की सर्वात मोठा भाऊ असल्यामुळे तू राजा होशील. परंतु कर्ण एवढा दानशूर होता, बाकीचे सगळे भौतिक गुण होते, परंतु ते गुण त्यांनी भगवंतांच्या प्रती समर्पित होण्यासाठी नाही लावले आणि शेवटी काय झालं, त्याचा विनाश झाला. त्याच प्रकारे आपण दुसऱ्या पण खूप साऱ्या असुरांबद्दल पाहतो. असं नाही की हे असुर सगळेच गुण वाईट होते, खूप चांगले चांगले गुण पण त्यांच्यामध्ये होते. परंतु एक गोष्ट महत्वाची होती की त्या चांगल्या गुणांचा उपयोग त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये केला नाही. जसं की जरासंधाबद्दल आपण ऐकतो. जरासंध हे कंसाचे सासरे होते. त्यांच्या 2 मुलींचं लग्न हे कंसासोबत झालेलं. तर हे जरासंध असं सांगितलं जायचं की खूप दानशूर होते, कर्णाप्रमाणे पण दानशूर होते आणि त्यांच्याकडे आलेल्या कोणत्याही अतिथीची कोणतीही इच्छा कधी ते अपूर्ण राहू द्यायचे नाही. त्यांच्या इच्छा पूर्ण करायचे. परंतु हे सर्व गुण भौतिकदृष्ट्या पाहायला गेलं तर खूप छान वाटतात. परंतु जोपर्यंत त्या गुणांचा उपयोग सेवेमध्ये आपण करत नाही, समर्पित करत नाही, तोपर्यंत अशा व्यक्तीला जीवनाची परिपूर्णता प्राप्त होणं शक्य नाही. श्रील प्रभुपाद खूप छान उदाहरण द्यायचे. श्रील प्रभुपाद म्हणायचे की आपले जे काही वेगवेगळी पात्रता, ज्या काही क्वालिफिकेशन्स आहेत, जे काही चांगले गुण आहेत, प्रभुजीज माताजीज, ते चांगले गुण किंवा पात्रता ह्या खूप साऱ्या शून्यांप्रमाणे आहेत. जसं की मी जर अभिमान सांगायला गेलो की माझ्याकडे 5 शून्य इतकी संपत्ती आहे, याचा उपयोग काही आहे का प्रभुजीज माताजीज? की 5 शून्य असू की 10 शून्य असू, त्याची व्हॅल्यू काय झाली, मूल्य काय झालं, शून्य झालं शेवटी. तर प्रभुपाद म्हणायचे की आपले जे भौतिकदृष्ट्या महान गुण आहेत किंवा पात्रता आहेत, हे खूप साऱ्या शून्यांसारखं आहे आणि जर आपण ह्या पात्रता, हे चांगले गुण भगवंतांच्या सेवेत जोडले, तर त्या पूर्ण शून्यांच्या अगोदर 1 लावल्यासारखं आहे. शून्यांच्या अगोदर जर 1 लावला, तर ते 4 शून्य असतील तर 10,000 होईल. जर ते 5 शून्य असेल तर असतील तर 1,00,000 होईल आणि जर ते 7 शून्य असतील तर 1 करोड आणि अशा प्रकारे त्याचं मूल्य हे वाढत जाईल. त्याचप्रमाणे आपण आपले जे चांगले गुण ते जर भगवंतांच्या सेवेमध्ये जोडलं, तर श्रील प्रभुपाद म्हणायचे की त्या सर्व शून्यांच्या पुढे 1 लावण्यासारखं आहे. म्हणजे त्या सर्व गुणांचा त्यावेळेसच अर्थ आहे किंवा व्हॅल्यू, मूल्य आहे, जर आपण ते भगवंतांच्या सेवेमध्ये जोडले तर. आणि ते जर नाही जोडले, तर ते सर्व गुण असून पण खूप साऱ्या शून्यांसारखे. म्हणजे खूप साऱ्या पात्रता तर आहेत, परंतु ते गुण आपण भगवत सेवेमध्ये जोडले नाही, तर त्याचा काही उपयोग नाहीये. तर हे उदाहरण कळालं प्रभुजीज माताजीज श्रील प्रभुपादांनी दिलेलं? हरे कृष्ण. प्रभूजी पुन्हा एक्सप्लेन कराल का, मला थोडं हां, confuse हां. ठीक आहे. की मी सांगितलं की आपले जे काही भौतिक गुण आहेत, पात्रता क्वालिफिकेशन्स, की त्या सर्व गुणांचा उपयोग तोपर्यंतच आहे, जोपर्यंत आपण त्या सर्व गुणांना भगवंतांच्या सेवेमध्ये जोडतो. जसं श्रील प्रभुपाद उदाहरण द्यायचे की खूप सारे शून्य जर आपण कागदावर लिहिले, तरी ते किती शून्य असेल तरी त्याची व्हॅल्यू, मूल्य किती राहील? शून्यच राहील. मग तुम्ही 3 शून्य लिहा किंवा एकामागून एक 5 शून्य लिहा किंवा 10 शून्य लिहा. परंतु त्या शून्यांच्या आधी, झिरोच्या आधी जर आपण 1 लिहिला नंबर, तर त्या शून्यांची जी मूल्य आहे ती कितीतरी प्रमाणात वाढते. तर प्रभुपाद म्हणतात त्याच प्रकारे भगवंतांच्या भक्ती मार्गामध्ये योग्यतांना लावणे, जोडणे, म्हणजे जर आपण कृष्णाला जर त्या गुणांच्या स्वामीच्या रूपामध्ये जर आपण स्वीकारलं, तर या सर्व शून्यांच्या अगोदर 1 जोडण्यासारखं आहे. त्याच्यामुळे मग 3 शून्य असतील तर 1,000 त्या नंबरची व्हॅल्यू होईल. जर 5 शून्य असतील तर 1,00,000 मूल्य होईल. जर 7 शून्य असतील तर 1 मूल्य होईल. अशा प्रकारे आपल्या सर्व गुणांचा उपयोग त्याच वेळेस बरोबर आहे, योग्य आहे, ज्यावेळेस आपण ते गुण भगवंतांच्या सेवेमध्ये जोडू. नाहीतर ते गुण काही महत्वाचे नाहीत. जसं की आपण कर्णाच्या उदाहरणावरून पाहिलं, जरासंधाच्या उदाहरणावरून पाहिलं. क्लिअर आहे का माताजीज, प्रभुजीज? हरे कृष्ण. हो, हो. समजलं आता प्रभूजी. हो हरे प्रभूजी. हरे कृष्ण. तर आणि एक
आपण एक छोटासा श्लोक पाहू, नंतर आजची चर्चा कन्क्लूड करू. की इथे सांगितलंय की 2 प्रकारचे स्वार्थ असतात. कुठे ती ओळ? वरच्या पेजवर. वरच्या पेजवर आहे ना? हां. 2 प्रकारचे स्वार्थ सांगितले तिथे. व्यक्तिगत स्वार्थ आणि विस्तारित स्वार्थ. परंतु व्यक्तिगत स्वार्थ म्हणजे पर्सनल सेन्स ग्रॅटिफिकेशन आणि विस्तारित म्हणजे एक्सटेंडेड सेन्स ग्रॅटिफिकेशन. पण व्यक्तिगत म्हणजे मी माझं बघणार, मला काय फायदा आहे याच्यामध्ये. आणि विस्तारित म्हणजे केवळ मी माझं बघणार नाही, तर माझं कुटुंब, माझ्याशी संबंधित मित्र, आप्तेष्ट किंवा माझ्याशी संबंधित समाज किंवा माझ्याशी संबंधित देश इत्यादी स्तरावर त्या लोकांचा फायदा बघणार. हे झालं विस्तारित स्वार्थ. परंतु श्रीमद भागवत सांगतं की खरा स्वार्थ आपला कशामध्ये आहे, हे आपण ओळखणं आवश्यक आहे. प्रल्हाद महाराजांचा खूप सुंदर श्लोक येतो. श्रीमद भागवतामध्ये 7वा स्कंद 5वा अध्याय 31वा श्लोक. कृपया म्हणण्याचा प्रयत्न. न ते विदु स्वार्थ गतिं हि विष्णु अर्थगतिं विष्णु दुराशया ये बहिरर्थमानिनः अंधा यथ अंधैर उपनीयमानास तेऽपि शतन्त्र्याम् उरुदां निबद्धः. तर प्रल्हाद महाराज या श्लोकामध्ये सांगतात की या भौतिक जगातले जे भौतिक आनंदाच्या पाठीमागे पळणारे जे मूर्ख व्यक्ती आहेत, ते दुसऱ्या कोणत्या बुद्धिमान व्यक्तीच्या सल्ल्याने किंवा स्वतःच्याही बुद्धीचा उपयोग करून हे कधी समजून घेऊ शकत नाहीत की जीवनाचा खरा स्वार्थ परमगती प्राप्त करण्यासाठी कोणता आहे? भगवंत विष्णू किंवा कृष्णांच्या भक्ती मार्गामध्ये जोडणे. तर खरंच जर स्वार्थी व्हायचंय तर किमान काय करायला पाहिजे? प्रभूजीच माताजीच भगवत भक्तीमध्ये जोडायला पाहिजे. म्हणजे किमान स्वार्थी बनायचं तर खरा स्वार्थ काय आहे हे तरी जाणून घेणं आवश्यक आहे. आणि का असे मूर्ख व्यक्ती दुसऱ्याच्या सल्ल्याने किंवा स्वतःच्या बुद्धीने जाणू शकत नाहीत खरा स्वार्थ मध्ये भगवंत विष्णूंना समर्पित होण्यामध्ये? कारण ते दुराशया ये बहिरर्थ मानिनः. भगवंतांची जी बहिरंग शक्ती आहे, माया शक्ती, तिच्या प्रभावाने खूप अवघड होऊन बसतं अशा मूर्ख व्यक्तींसाठी खरा जीवनाचा स्वार्थ कशामध्ये आहे हे समजून घेणं. आणि अशा प्रकारचे व्यक्ती काय करतात? अंधा यथा अंधैर उपनीयमानास. की ज्या प्रकारे एक आंधळा व्यक्ती दुसऱ्या आंधळ्या व्यक्तीला जर त्यांनी ठरवलं की मी रस्ता दाखवणार, तर काय होईल? दोघं पण खड्ड्यामध्ये पडतील. का? कारण ज्या व्यक्तीला रस्ता दाखवायचा आहे त्याची एक पात्रता असणं आवश्यक आहे की किमान त्याला रस्ता दिसला तर पाहिजे, कुठे खड्डा आहे, कुठे नाली आहे हे दिसायला तर पाहिजे. ते जर त्या व्यक्तीला दिसलं नाही तर निश्चित दोघंही खड्ड्यात पडतील. त्याच्यामुळे प्रल्हाद महाराज म्हणतात की अशा समाजातील जे लीडर्स, नेते आहेत जे की भगवत भक्तीशी जोडलेले नाही आहेत, अशा नेत्यांचं पालन, त्यांचं मार्गक्रमण करून, अनुसरण करून काही उपयोग नाही. व्यक्तीने भक्ती मार्गामध्ये जोडणं आवश्यक आहे. खरा स्वार्थ कशात आहे हे ओळखणं आवश्यक आहे. खरा स्वार्थ आहे भगवंतांच्या सेवेमध्ये जोडले जाण्यामध्ये. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभूजीच माताजीच कळाला आपल्याला हा श्लोक प्रल्हाद महाराजांनी सांगितलेला? हरे कृष्ण. हो प्रभूजी. हरे कृष्ण. तर खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. आणि आपण पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा भेटू भगवंतांच्या इच्छेनुसार. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. प्रभुजीच माताजी.